नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश स्वागत करतो सुवर्ण कोकण या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती। आमचा हा आजचा व्हिडिओ असणार आहे कुडाळ ते ओरोस या प्रवासाचा। या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन मुंबई गोवा महामार्गाची रात्रीची जी लाइटिंगची जी व्यवस्था आहे ती तुम्हाला पाहायला मिळेल। तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण पहा। आमच्या सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलवरती कोकणाशी संबंधित आम्ही नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो। तर आमचे अजून काही व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही पहा। ते पण व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत पण कोकणाशी संबंधित हे व्हिडिओ किंवा इन्फॉर्मेशन जी माहिती आहे ती पोचायला मदत होईल। सिंधुदुर्गात नवीन मुंबई गोवा महामार्गाचं काम बऱ्यापैकी कंप्लीट झालेलं आहे। तुम्ही या नवीन मुंबई गोवा महामार्गावरून रात्रीचा प्रवास करत असाल तर गुगल मॅप नक्की वापरा, कारण बऱ्याच वेळा आपल्याला कळतच नाही की आपण नेमकं कुठे पोचलेलो आहोत। तर तुमचं कन्फ्युजन टाळण्यासाठी गुगल मॅपचा नक्की वापर करा।
सिंधुदुर्गातील जेवढे पण फ्लायओव्हरचं काम पूर्ण झालेलं आहे त्यावर लाईटची व्यवस्था केलेली आहे.
मित्रांनो, आपण आता ओरोसला पोचलो आहोत. आमचा हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.